आज आपण करणार आहोत एक स्टार्टर जे लहान मुलांना खूप आवडतं. चला तर मग करूया हनी चिली पटेटो. हनी चिली पटेटो करण्यासाठी आपण 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. ते एका विशिष्ट पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला दाखवते कसे कापायचे. ह्याच्या चारही साईड आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हा बटाटा असा स्क्वेअर शेपमध्ये झालेला आहे. आता आपण तो कट करूया. ह्याचे आपल्याला साधारण अर्धा इंचाचे तुकडे करून घ्यायचे. बटाटे आपले कापून झालेले आहेत. तुम्ही बघितलेत, एकाच साईजचे सगळे बटाटे आपण कापलेले आहेत. त्याचा जो बाजूचा भाग आपण काढून टाकला होता तो मात्र टाकायचा नाही आहे. तो आपण कशातही यूज करू शकतो. इथे आता मी एका बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की त्याच्यात हे कापलेले बटाटे आणि मीठ आपण घालायचे आणि 4 ते 5 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे. साधारण अर्धा टीस्पून एवढं मीठ घातलेलं आहे आणि आता हे कापलेले बटाटे आपण ह्याच्यात घालणार आहोत. बटाट्याचा रंग चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हे बटाटे आपण काढून घेऊया. ह्याचं पाणी थोडं निथळून घ्यायचंय. बटाटे आपण पाण्यातून काढून घेतलेले आहेत. इथे बटाट्यात आपण अर्धा कप कॉर्नफ्लॉवर आणि 2 ते 3 टेबलस्पून एवढा मैदा घातलेला आहे. हे सगळे बटाटे ह्या कॉर्नफ्लॉवरनी छान कोट झाले पाहिजेत. ह्या बटाट्याला लागलेलं एक्सेस कॉर्नफ्लॉवर जे आहे ते आता आपण काढून घेऊया. त्यासाठी आपण एका चाळणीत हे बटाटे घालून एक्स्ट्रा जे कॉर्नफ्लॉवर आहे ते काढून टाकूया. तेल एका बाजूला मी गरम करत ठेवलेलं आहे. आता हे बटाटे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बटाटे आपण मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत, कारण ते आतून शिजले पाहिजेत. त्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत आणि एक्स्ट्रा क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला ते डबल फ्राय करायचे. आपले बटाटे एकदा फ्राय करून झालेले आहेत. आता हे थोडेसे थंड झाले की आपण त्याला डबल फ्राय करायचं आहे. त्यावेळेस गॅस मोठा ठेवायचा आहे, कारण त्याला वरून छान रंग आला पाहिजे. आणखी एक टीप अशी आहे की हे एकदा फ्राय केलेले बटाटे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि ज्या वेळेस आपल्याला हनी चिली पटेटो करायचे त्यावेळेस डबल फ्राय करून ही डिश बनवू शकतो. आपले बटाटे तळून तयार आहेत. आता आपण ग्रेव्ही करून घेऊया. गॅस ऑन केलेला आहे. आता त्यात आपण 2 टेबलस्पून एवढं तेल घालून घेऊया. 1 टेबलस्पून बारीक कापलेला लसूण. हे सगळं आपल्याला मोठ्याच गॅसवर करायचं आहे. लसूण थोडासा झालेला आहे. आता आपण ह्याच्यात 3 हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. 1 टीस्पून तीळ घालायचे. हे तीळ मी ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत. 1 मोठा कांदा असा स्लाइस करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. रेड बेल पेपर, येलो बेल पेपर मिक्स करायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचे. मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण ह्याच्यात सोया सॉस येणार आहे. 1 टेबलस्पून साधारण कांद्याची पात घालायची आहे. 1 टेबलस्पून सोया सॉस, 1 टेबलस्पून रेड चिली सॉस, 1 टेबलस्पून टोमॅटो केचप, हाफ टेबलस्पून विनेगर, 2 टीस्पून साखर घालायची आहे. मिक्स करून घेऊया. आता ही कॉर्नफ्लॉवरची जी स्लरी आहे ती आपण आपल्या ग्रेव्हीमध्ये ॲड करूया. आता हे जे तळलेले बटाटे आहेत ते आपण ह्याच्यात ॲड करून घेऊया. छान मिक्स करायचं आहे. एक टेबलस्पून एवढी कांद्याची पात, 1 टीस्पून भाजलेले तीळ. हनी चिली पटेटो आहे म्हणजे अर्थातच हनी 1 टेबलस्पून. छान मिक्स करूया आणि आपलं हनी चिली पटेटो रेडी आहे. आपण सर्व करून घेऊया आणि तुम्हीही नक्की करून बघा आणि कसं झालंय ते कळवायला विसरू नका. तर अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.